फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बघणार आहोत कोळंबी मसाला। त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे चिरलेला कांदा, चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता, चिंचेचा कोळ, मीठ, फोडणीसाठी तेल। या कोळंब्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि जिंजर गार्लिक पेस्ट आणि मसाल्याचा डब्बा आहे। त्याच्यामध्ये आहे लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, राई आणि जिरं। आणि आता आपण स्टार्ट करूया। आता आपण यात थोडं तेल टाकून घेऊ। आता मी ह्याच्यात थोडी राई, थोडस जिरं आणि वेलचीची फोडणी मला आवडते द्यायला, त्याचा थोडा स्वाद वेगळा येतो। मी थोडी वेलची टाकून घेते आणि त्यात आपण थोडं टाकूया कढीपत्ता। हे बघा, थोडा कढीपत्ता टाकून घेऊ। आणि या मी कोळंब्या धुवून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत। आपण हा अगदी साधा सिंपल मसाला बनवणार आहोत, प्रॉन्स मसाला बनवणार आहोत, जे आपल्या घरी अवेलेबल असतं त्याच्यातून आपण करणार आहोत। त्याच्यासाठी एखादा स्पेशल मसाला किंवा असं काही वापरायची गरज नाही, अगदी साधी सोपी पद्धत आहे। आपण यात थोडी हळद टाकून घेऊ। मसाला छान थोडा लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यावा। थोडंसं किंचित मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे तो आपला कांदा चांगला फ्राय होतो। आता आपण त्याच्यामध्ये चिरलेले टोमॅटो टाकून घेऊ। अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे, त्याच्यामध्ये मोठं काहीच नाहीये। थोडं झाकण ठेवून देऊया। या सीझन मध्ये मालवण साइडला, कोकणामध्ये कैरी चिरून घालतात, खूप छान लागते। छान स्मॅश करून घेतल्यानंतर आपण त्याच्यात थोडी जिंजर गार्लिक पेस्ट टाकूया, म्हणजे आलं लसणाची गोळी करून घेतलेली आहे ती टाकूया। हे बघा, छान परतून घ्यावं। आता मी त्याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहे। हळद आपण थोडी घातलेली, त्याच्यामुळे अजून थोडी घालावी। गरम मसाला घालावा आणि छान फ्राय करून घ्या। तुमचे टोमॅटो चांगले बारीक झालेले असतील तर तुमचा कोळंबीचा मसाला छान मिळून येतो। हे बघा, छान बारीक झाल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये हे कोळंब्या टाकते। कोळंब्या छान स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्याव्या। परतून घ्या। अतिशय सुंदर असा त्याचा वास येतोय, अरोमा सुटलेला आहे पूर्ण घरात। अगदी साधी सोपी सिंपल रेसिपी आहे, त्याच्यामध्ये मोठं असं काहीच नाही। तुम्हाला कसलाही मसाला वापरायचा गरज नाही। तुम्ही जर त्याच्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, हळदी पावडर
आणि थोडं तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही त्याच्यात नक्की चिंचेचा कोळ, कापलेली कैरी किंवा तुम्ही लिंबू पिळून टाकू शकता. अक्षरशः रेस्टॉरंट सारखी रेसिपी होते ही. तर मी थोडं झाकण ठेवून देते त्याच्यावर. थोडी एक वाफ आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. छान वाफ आलेली आहे. आता आपण त्याच्यात मीठ घालून घेऊया. हे तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर, कोकणात घावणे केले जातात त्याच्याबरोबरही खूप छान लागतात. मी घावण्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तांदळाची भाकरी सुद्धा, नाचणीची भाकरी सुद्धा, हे तुम्ही कशावरही खाऊ शकता. तुम्हाला जर थोडं भाताबरोबर घ्यायचं असेल तर तुम्ही थोडं जास्त त्याच्यामध्ये पाणी घाला. खूप पातळ पण करू नये. आपण मीठ घालून घेतलेलं आहे. आपण अजून एक उकळी काढून घेऊ. थोडीशी वाफ येऊ दे त्याला. आणि यात पाणी घालायचं नाही, कारण की ह्याच्या वाफेने जर हे शिजले तर ह्याची चव खूप छान लागते. तुम्ही जर ह्याच्यात पाणी घालून शिजवलात तर तेवढा स्वाद येणार नाही. त्याच्यामुळे हे जेवढं वाफेने शिजेल तेवढं वाफेने शिजून द्यावं. खूप छान दिसतंय. वाव. आपण आता त्याच्यात थोडी ही बघा, खूप छान दिसते. थोडा गॅस कमी करून आपण हे छान शिजून देऊया. हा अक्षरशः 10 मिनिटामध्ये होणारा पदार्थ आहे आणि मला नक्की माहिती आहे की तुम्हाला हे खरंच खूप आवडेल. तुम्ही ट्राय करून बघा. वाव, खूप छान अरोमा येतोय. हे बघा. उरलेली कोथिंबीर आपण थोडी टाकून घेऊया. हे ट्राय करून बघा घरी. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी खरंच खूप आवडली तर मला लिहून पाठवा. थँक्यू सो मच. तुम्ही वेळ काढून माझी प्रोसिजर बघितल्याबद्दल. थँक्यू.